तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं सौरभ एडिट्सवर। तर भावांनो, तुम्ही व्हिडिओचं टायटल वगैरे जे आहे ते बघितलेलं असेल की लवकरच नाताळ येत आहे। तर नाताळनिमित्त आज आपण नाताळची बॅनर एडिटिंग जे आहे ती करणार आहोत। तर खूपच सोपी आपली एडिटिंग होणार आहे। तुम्हाला एडिटिंगमध्ये वापरायचं सर्व मटेरियल म्हणजेच बॅनरमध्ये वापरायचं सर्व PNG इमेज, त्याचबरोबर पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे। त्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व PNG इमेज त्याचबरोबर पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे ती आपल्या फोनमध्ये डाउनलोड करू शकता व तुमचं बॅनर जे आहे ते फक्त 2 मिनिटात क्रिएट करू शकता। तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला 2 लिंक भेटतील, एक असेल PNG इमेजची आणि दुसरी असेल पिक्सेल लॅब PLP फाईलची। तर जी लिंक तुम्हाला सोपी वाटेल त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व मटेरियल जे आहे ते डाउनलोड करू शकता व तुमचं बॅनर जे आहे ते क्रिएट करू शकता। तर मग चला टाइम वेस्ट न करता आपली आजची बॅनर एडिटिंग जी आहे त्या एडिटिंगला आपण तर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारचा बॅनर जो आहे तो क्रिएट करण्यासाठी सिंपली एक ॲपची गरज लागेल। त्या ॲपचं नाव आहे पिक्सेल लॅब। तर पिक्सेल लॅब जे आहे ते तुम्हाला सिंपली प्ले स्टोर भेटेल, त्याचबरोबर त्याची डाउनलोड लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे। त्यावरती क्लिक करून तुम्ही पिक्सेल लॅब जे आहे ते डाउनलोड करू शकता। तर मग चला करत आपण पिक्सेल लॅबला ओपन। तर पिक्सेल लॅब ओपन केल्यावर तुमच्यापुढे काहीसा असा इंटरफेस येईल। तर सिंपली हा न्यू टेक्स्ट जो आहे तुम्हाला सर्वात अगोदर डिलीट करून घ्यायचा आहे। सिंपली वरती डिलीटचा एक ऑप्शन त्यावरती क्लिक करून हा टेक्स्ट जो आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे। ओके करूयात। त्यानंतर भावांनो, तुम्हाला इथे सिंपली वरती थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे, इथे ओपन PLP फाईलवर क्लिक करायचं आहे, इथे PLPवर क्लिक करायचं आहे, इथे वरती ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे ती प्रोव्हाइड केली, ती डाउनलोड करून इथून ॲड करून घ्यायची। तर सिंपली ही PLP फाईल आहे ती आपण ॲड करून घेऊयात आपल्या पिक्सेल लॅबमध्ये। सिंपली यावर क्लिक करून ओपन अँड ॲडवर क्लिक करून ही पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे तिथे ॲड करून घ्यायची। तर ओके करूयात। आपली पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे तिथे आलेली आहे। सिंपली भावांनो, तुम्हाला इथे फक्त तुमचं नाव आणि तुमचा फोटो जो आहे तो चेंज करायचा आहे व तुमचं बॅनर जे आहे ते 2 मिनिटाच्या आत क्रिएट होईल। तर सिंपली तुम्हाला इथे डबल स्क्वेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथे फोटो जो आहे तो अनलॉक करून घ्यायचा आहे आणि आपलं नाव जे आहे ते पण अनलॉक करून घ्यायचं आहे। सिंपली डबल टॅप करायचं आहे आणि फोटोवर क्लिक करायचं आहे, फोटो जो आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे। ओके करायचं आहे। सिंपली आपलं नेम जे आहे त्यावरती डबल टॅप करून तुमचं जे काही नाव असेल तिथं टाईप करून घ्यायचं आहे। तर आपण नाव जे आहे ते टाईप करून घेऊयात। तर नाव टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे वरती ओके करायचं आहे आणि सिंपली तुमचा फोटो जो आहे तिथे ॲड करून घ्यायचा आहे। सिंपली वरती इथे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इथे फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुमचा जो काही फोटो असेल तो इथं ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण फोटो जो आहे तिथे ॲड करून घेऊयात। तर सिंपली इथे राईटवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे। तर भावांनो, तुम्हाला असा तुमचा फोटो जो आहे तो असा PNG फॉर्ममध्ये कन्वर्ट करता येत नसेल तर त्यावर पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे। तुम्ही तुमचा असा फोटो जो आहे तो फक्त 5 मिनिटात अशा प्रकारे PNG फॉर्ममध्ये कन्वर्ट करू शकता। तर ती व्हिडिओ अजून तुम्ही बघितली असेल तर ती पण व्हिडिओ बघून घ्या। तर फक्त 5 सेकंदात तुम्ही असा फोटो जो आहे तो तुमचा करू शकता। तर फोटोला तुम्हाला व्यवस्थित सेट करून घ्यायचं जेणेकरून तो बॅनर जे आहे ते अजून भारी वाटेल। तर आपण फोटो जो आहे तो सेट करून घेऊयात। तर आपला फोटो जो आहे तिथे सेट झालेला आहे। तर सिंपली पाहून तुम्हाला पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे ती हवी असेल तर त्याची डाउनलोड लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। त्यावरती क्लिक करून तुम्ही ही पिक्सेल लॅबची PLP फाईल जी आहे नाताळ बॅनर एडिटिंग तर ती डाउनलोड करू शकता व तुमचं बॅनर जे आहे ते फक्त 2 मिनिटात क्रिएट करू शकता। तर ती फाईल डाउनलोड करून घ्या। त्याचबरोबर भावांनो, आपल्या म्हणजे तुम्हाला खाली 2 लिंक भेटतील, एक असेल PLP फाईलची आणि दुसरी असेल PNG इमेजची। तर भावांनो, तुम्हाला तुमचं बॅनर जे आहे ते स्वतंत्रपणे पहिल्यापासून क्रिएट करायचं असेल तर सिंपली भावांनो तुम्हाला एक्झिट करून घेऊयात, पिक्सेल लॅब ओपन करूयात आणि न्यू टेक्स्ट जो आहे डिलीट करून घेऊयात। सिंपली इथे डबल स्क्वेअरवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुम्हाला आपल्या बॅनरचं बॅकग्राऊंड जे आहे तिथून सिलेक्ट करून घ्यायचं। मग चला करत आपल्या बॅनरचं बॅकग्राऊंड जे आहे ते सिलेक्ट। सिंपली बॅनरवर क्लिक करून राईटवर क्लिक करून हे बॅकग्राऊंड जे आहे ते ॲड करून घ्यायचे। तर इथे वरती प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून तुम्हाला सर्व PNG इमेज जे आहे तिथं ॲड करून घ्यायचं आहे व तुमचं बॅनर जे आहे ते पहिल्यापासून क्रिएट करायचं आहे। तर पाहून तुम्हाला जर PNG इमेज हवी असतील तर तुम्हाला अशी बॅनर एडिटिंग करावी लागेल। जर तुम्हाला पिक्सेल लॅबची PLP फाईल हवी असेल तर सिंपली ही झंझट जी आहे ती डोक्याला न घेता सिंपली माय प्रोजेक्टवर क्लिक करून नाताळ बॅनर एडिटिंगवर क्लिक करून फक्त ही PLP फाईल जी आहे ती ॲड करून घ्यायची, फोटो डिलीट करून घ्यायचं आहे, नाव जे आहे चेंज करून घ्यायचं आहे, तुमचं नाव टाकून द्यायचं आहे, तुमचा फोटो टाकून द्यायचा आहे व तुमचे बॅनर जे आहे ते क्रिएट होईल। तर खूप सोपी स्टेप आहे PLP फाईलची। जशी PNG इमेज जी आहे तर तुम्हाला सर्व सेट करावे लागतील। तर 2 लिंक असेल, एक असेल PNG इमेजची आणि दुसरी असेल पिक्सेल लॅब PLP फाईलची। तर तुम्हाला जी सोपी वाटेल त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सर्व मटेरियल जे आहे ते डाउनलोड करू शकता। तर मला PLP फाईल जी आहे ती सोपी वाटते तुमच्यासाठी। तर तुम्हाला सिंपली PLP फाईलवर तुम्ही ॲड केल्यावर सिंपली इथे डबल स्क्वेअर ऑप्शन क्लिक करून हे सर्व अनलॉक करून तुम्ही यामधला PNG जे आहे ते आपण आणू शकता। काही काळजी करायची काही गरज नाही। तर सिंपली तुम्हाला जी लिंक सोपी वाटेल त्या लिंक क्लिक करून तुम्ही मटेरियल जे आहे ते डाउनलोड करा। तर भाऊन आपलं बॅनर जे आहे ते क्रिएट झालेलं आहे। तर भाऊन तुम्हाला हे बॅनर जे आहे ते पूर्णपणे HD क्वालिटीमध्ये कसं करायचं तर त्यावर पण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे। तर ती पण व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर ती पण व्हिडिओ बघून घ्या। त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ बघून घ्या। असं वाटेल की तुम्ही ती व्हिडिओ बघितल्यानंतर असं वाटेल की तुम्ही बॅनर जे आहे
ते PC मधून एडिट करता आणि सर्व काही काम जे आहे ते PC मधून करता. इतकी म्हणजे की तुमची बॅनरची क्वालिटी जी आहे ती इम्प्रूव्ह होणार आहे. तर ती पण व्हिडिओ नक्की बघून घ्या, तुम्हाला 100% फायदाच होईल. तर आपलं बॅनर जे आहे ते क्रिएट झालेलं आहे. ते सिम्पली तुम्हाला काही चेंज करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. तर आपण बॅनर जे आहे ते सेव्ह करून घ्याव्यात. तर सिम्पली वरती मेमरी कार्डच्या ऑप्शन क्लिक करून सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करून याची क्वालिटी जी आहे ती तुम्हाला पूर्णपणे 18 करून घ्यायची आणि सेव्ह टू गॅलरी क्लिक करून बॅनर जो आहे तो गॅलरीने सेव्ह करून घ्यायचा आहे. भाऊनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल नक्की भाऊनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या सोपं एडिटिंगच्या व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला भेटत राहतील. तर भाऊनो तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.